चेंडू यावेळेस कव्हरला खेळला, क्षेत्ररक्षक डीप एक्स्ट्रा कव्हर वरून तिथे पोहोचण्याचा प्रयत्न करेल. दोन धावा कृष्णा सातपुतेला मिळतील. तर धावफलकावरती आपण बघणार आहोत, धावा असतील 14, षटक क्रमांक दुसरं सुरू असताना. नेट मध्ये देखील कृष्णानं बऱ्याचशा सराव केलेला आहे. टेनिस क्रिकेटचे असे काही खूप कमी खेळाडू आहेत की जे आपल्यातल्या त्रुटी दूर करण्यासाठी इतका जाणीवपूर्वक प्रयत्न करत असेल, त्यामध्ये कृष्णा एक. याबरोबरच थोडासा वेळेमध्ये चेंडू, क्षेत्ररक्षक तिथे विलक्षण वेगाने पोहोचला. एक धावे वाना, दुसऱ्या धावेचा प्रयत्न फेक वेगवान आहे, मात्र दोन धावा कृष्णा सहज पूर्ण करू शकतो. धावफलक पुढे पोहोचेल 2-16 धावा. षटक क्रमांक दुसरं मैदानामध्ये सुरू आहे. मात्र 4 षटकांची मॅच आहे. प्रतीक फराटे गोलंदाजी मार्कवरती पहिला चेंडू खर तर खूप त्याचा फसला होता, मात्र फसलेल्या चेंडूवरती नशिबवान राहिला. तिथे कृष्णाकडला मोठा शॉट खेळता आला नव्हता. त्यानंतर कृष्णाला देखील मोठ्या शॉट पासून लांब ठेवण्याचा प्रयत्न केलाय प्रतीकनं. फुलर लेनचा चेंडू यावेळेस हेलिकॉप्टर ड्राईव्ह करायचा प्रयत्न होता, मात्र परफेक्ट टायमिंग कृष्णाला मिळालं नाही. एक धाव इथे प्राप्त होऊ शकते. धाव फलकावरती 17 धावा, दुसरं षटक सुरू आहे. जय बनकर कृष्णा सातपुतेची सलामीची जोडी इथे संग्रामनगर अकलूज साठी खेळते. कृष्णा खर तर एक स्वप्न आहे टेनिस क्रिकेटला पडलेलं. आउटस्टँडिंग परफॉर्मन्स दाखवलेला आहे. टेनिस क्रिकेट मधला एखादा असा खेळाडू आहे की जो प्रचंड लोकप्रिय, ज्याची लेदर क्रिकेट मध्ये देखील खूप मोठी क्रेज आहे. MPL सुरू होत असताना मला बऱ्याच प्रेक्षकांचे फोन आले की म्हटले कृष्णा का नाही त्या स्पर्धेमध्ये. मात्र तिथे जी पात्रता असते ती पात्रता खेळ मिळवण्यासाठी तुम्हाला लेदर बॉल क्रिकेट खेळावं लागतं. महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या मॅचेस मध्ये पार्टिसिपेट व्हावं लागतं तेव्हा मिळते ते क्वालिफिकेशन. प्रतीकची गोलंदाजी अजून सुरूच आहे. धावफलकावरती 19 धावा पहिल्या षटकामध्ये, 12 या षटकामध्ये प्रतीकने रोखल्या धावा. क्षेत्ररक्षक तिथे अडवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचबरोबर 2 धावा विदाउट बाउंड्री ओव्हर. एकही बाउंड्री या षटकामध्ये नाही आणि धाव फलक दाखवतोय 21 धावा. 21 लॉस ऑफ नो विकेट संग्रामनगर अकलूज. आणि इथे पहिला फलंदाज पुन्हा कृष्णाबाद. मोठा धक्का कृष्णा सातपुते विकास सुरवसे आयकॉन विकास सुरवसेने घेतलेली विकेट. कृष्णा सातपुते आयकॉनचा बळी 21 धाव संख्येवरती पहिला फलंदाज गमावलाय संग्रामनगर अकलूज संघानं. चला नवीन फलंदाज जरा ताबडतोब चला. बरेचसे पोलीस अधिकारी या संघामध्ये, भारतीय दंडविधान संहिता आपल्या सगळ्यांना माहिती आहे पण क्रिकेटची संहिता वेगळी आहे. क्रिकेटच्या संहितेमध्ये असं सांगितलेलं आहे की एक फलंदाज बाद झाल्यानंतर दुसरा फलंदाज विदिन 1.5 मिनिटाच्या आतमध्ये तो जर खेळपट्टीवरती आला नाही तर येणारा फलंदाज सुद्धा बाद असतो. प्रवीण
पोलीस अधिकारी असलेले प्रवीण प्रवीण साहेब विकास सुरवसेचा सामना करतील. स्लोवर वन चेंडू आणि निर्धाव ठरेल. इथे सुंदर गोलंदाज विकास सुरवसेला एज अ आयकॉन त्याला इथे पाचा रन केलेला आहे. आणि तो आयकॉन काय, पहिल्या चेंडूवरती त्यानं समोरच्या फलंदाज आयकॉन असलेल्या खेळाडूचा बळी घेतलेला आहे, कृष्णा सातपुतेचा. त्याच काम त्यानं तमाम केलेलं आहे विकास सुरवसे. स्लोवर वन पुन्हा पुन्हा निर्धाव चेंडू इथे फलंदाज बाद. आता बाद कोण आहे हा प्रश्न पंचांना विचारलाय. अक्षय गायकवाड उत्तर दिलेलं आहे की ज्या जो फलंदाज स्ट्रायकर एंडला होता अर्थातच प्रवीण साहेब यांना बाद व्हावं लागेल. ज्या बाजूच्या एष्ट्या उडवलेल्या आहेत त्या एष्ट्यांच्या जवळ जो कोणी फलंदाज असेल तो बाद होतो. त्यामध्ये अजून काही कंडिशन आहेत की दोघांनी क्रीज सोडलेलं असावं. धावफलकावरती आपण बघू शकतो धावा 21, दोन गड्याच्या मोबदल्यामध्ये 21 षटक क्रमांक 3 विकास सुरवसेच सुरू आहे. पहिल्या दोन षटकामध्ये आश्वासक फलंदाजी सलामीवीरांची बघायला मिळाली. कृष्णा सातपुते बाद झाल्यानंतर विकास सुरवसेने एकही धाव या षटकामध्ये खर्च केलेली नाही. पुन्हा एकदा विकास सुरवसे समोर डाव कोऱ्या हाताचा जय वनकर स्ट्राईक एंडला. गणेश नॉन स्ट्राईक एंड वरती नवीन फलंदाज, जय बनकर स्ट्राईक एंड वरती सामना करेल विकास सुरवसेचा. यस फटका खेळला मिड विकेटला, बाउन्स देखील मर्यादित आहेत आणि त्यामुळे अडवण्यास सोपा गेलाय. धावाची संधी असू शकते तिथे, मात्र दोन धावा जय बनकरला, दोन धावा इथे संग्राम नगर अकलूत संघाला मिळतील. आणि धाव फलकावरती नोंद होते 23 धावांची. तिसरं षटक सुरू असताना दोन गडी बाद 23 संग्राम नगर. छान वातावरण आहे, पावसाळ्याच्या सत्रामध्ये क्रिकेटच्या स्पर्धा होत नाही परंतु अतिशय पोषक वातावरण आहे कारण वर ढग आहेत आणि त्यामुळे ढगांची दाटी झाल्यामुळे उन्हाचा तो अजिबात तडाखा जाणवत नाहीये. आल्हाददायक वातावरण आहे, थोडासा गारवा देखील हवेमध्ये आहे त्यामुळे पाऊस होण्याची शक्यताही सुतराम नाही. फुल टॉस होता, फिरवला स्क्वेअर लेगला, चेंडू सीमारे बाहेर, मिळत आहे 4 धावा. चौकारा बरोबर धावा इथे पोहोचतील. 27 षटक क्रमांक सुरू आहे. यस बाउंड्री 27 धावा. तिसरं षटक सुरू असताना विकास सुरवसे 6 धावा या षटकामध्ये अद्याप पर्यंत खर्च करतोय. पहिल्या षटकामध्ये 12, दुसऱ्या षटकामध्ये 9, तिसऱ्या षटकामध्ये अद्याप पर्यंत 6. तर जय बनकर स्ट्राईक एंड वरती मोस्ट ऑफ जय बनकरनं धावा बनवलेल्या आहेत. एक चौकार एक षटकार, तर दोन चौकार एक षटकार जय बनकरच्या बॅटमधून आलेत. डावखुऱ्या हाताचा फलंदाज स्ट्राईक एंड वरती सामना करेल विकास सुरवसेचा. धाव घेण्याचा प्रयत्न आहे इथे. यष्टी रक्षक देखील थोडासा स्लीप होतो तिथे आणि त्यामुळेच कदाचित जीवदान मिळालेलं असेल. यस अठ्ठावीस धाव आहेत. तीन षटकांचा खेळ संपला, 28 धावा, दोन गड्याच्या मोबदल्यामध्ये संग्राम नगर अकलूज. यानंतर आपण बघणार आहोत संकेत फराटेला गोलंदाजी मार्कवर. महाराष्ट्र प्रीमियर लीग मध्ये आपण संकेत फराटेला बघितलं होतं. 16 रॉयल्स मधून आणि आज 16 भूमीमध्ये संकेत फराटे त्याच्या गावचा संघ घेऊन आलेला आहे. टेनिस बॉल क्रिकेट खेळणारे 3-4 खेळाडू आम्ही महाराष्ट्र प्रीमियर लीग मध्ये बघितले, त्यापैकी हा एक खेळाडू आहे संकेत. वा सुंदर फटका, क्षेत्ररक्षक पोहोचेल खाली निश्चित नाही. एक टप्पा घेत चेंडू सीमा रेषेच्या बाहेर, मिळत आहे 4 धावा. निमगाव संघाचे संघनायक संपर्क करा, निमगाव संघाचे संघनायक संपर्क करा ताबडतोब. तर आपण बघू शकतो इथे मॅच. संकेत फराटेला पहिला चेंडू, सरळ बॅटनं खेळला जय बनकरनं. पुन्हा एकदा संकेत फराटे,
रनअप खूप कमी आहे. फुल लेंथ इथे संकेतची आपल्याला बघायला मिळाली. उजवेशीच्या बाहेर लेंथ पिकअप करणं महत्वाचं असतं, मात्र पायाची मुवमेंट तेवढी विलक्षण वेगवान बघायला मिळाली नाही इथे जय बनकर कडून. धावफलकावरती आहेत 32 धावा. लेंथ यावेळेस थोडासा शॉर्ट ऑफ लेंथ, बाहेर जाणारा चेंडूला अक्रॉस द बॅट थ्रो, मात्र यष्टीरक्षकाकडे धावबाची संधी असू शकते. यास कोण कोण असेल बाद, आणि इथे बाद होईल फलंदाज अर्थात गणेश. धक्का क्रमांक 3, 3 गडी बाद 33 या 32. तेहतीस धावा 3 गडी बाद 33 षटक क्रमांक 4 आणि शेवटचं सुरू आहे. डेथ ओव्हर मध्ये आपण बघतोय, तर बघायचंय स्ट्राईक एंड वरती आता कोण असणार आहे. दोघांमध्ये तिथे बरीचशी चुरस होती, मात्र गणेशनं आपल्या प्राणांची आहुती तिथे दिली, त्यामुळे स्ट्राईक एंडचा फलंदाज हा नवीन असणार आहे. सन्मान्य महेशजी बोबडे यांचं आगमन झालेलं आहे, आपलं मनापासून स्वागत. जाऊ मैदानामध्ये, धाव फलकावरती 33 धावा 3 गड्याच्या मोबदल्यामध्ये नवीन फलंदाज, नाव सांगा. अमोल माने साहेब, पोलीस अधिकारी असलेले सगळे खेळाडू या मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत, आणि अमोल माने साहेबांना आपण बघणार आहोत इथे स्ट्राईक एंड वरती. संकेत फराटेचा करतील सामना. 33 धावा 4 षटक सुरू आहे. पहिल्या 2 षटकामध्ये खूप सुंदर सुरुवात होती, मात्र त्यानंतर धावाची संधी आहे इथे. यस यस, ट्रॅक अँड वंडरफुल एफर्ट्स इथे बघायला मिळतात यष्टीरक्षकांकडून, आणि त्यामुळंच माने साहेब देखील होतील बाद. धाव फलकावरती 33 4 गड्याच्या मोबदल्यामध्ये संग्रामनगर अकलूज नवीन फलंदाज आदित्य. नवीन फलंदाज आदित्य मैदानामध्ये दाखल होईल. संकेत फराटेचं षटक यशस्वी ठरते. पहिल्या चेंडूवरती चौकार आला होता, बराच वेळ हवे चेंडू होता, आणि मिड लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक थोडासा वाईड उभा होता, त्यामुळे तो चेंडू खाली उशीर झाला. ओ हो हो, फटका, मात्र क्षेत्ररक्षक तिथे जय बनकर बाद. आणि याच बरोबर षटकाची सांगता होईल. 33 धावा, अजून एक बॉल आहे. 5 गडी बाद 33 धावा. शेवटच्या 2 षटकांचा विचार करूया आपण. तिथे 12 धावा केवळ प्राप्त झाल्यात आणि 4 फलंदाज गमावलेत. 5 फलंदाज शेवटच्या 2 षटकामध्ये गमावलेत. आणि शितोळे साहेब यानंतर फलंदाजीसाठी, कंठोळे साहेब स्ट्राईक एंड वरती असणार आहे. संकेत फराटेनं धमाल उडवले डेथ ओव्हर मध्ये. विशेष म्हणजे पहिला बॉल देखील कॅच होऊ शकला असता, मात्र झाला नाही. तिथे 4 धावा मिळाल्या, त्यानंतर धावबाद काही विकेट संकेत फराटेनं निश्चित टिपलेले आहेत. पुन्हा हवेमध्ये चेंडू, मात्र नो मॅन्स लँड, मिड विकेट लॉंग ऑनचा क्षेत्ररक्षक वेगाने पोहोचेल तिथे. आणि याच बरोबर अजून एक फलंदाज गमावला. 34 धावा 6 गड्याच्या मोबदल्यामध्ये संग्रामनगर अकलूज. विजयासाठी 35 धावांची गरज. यशवंत भाऊ पाचंगे 11 मांडवगण फराडा संघासमोर. या संघ असा आहे, या संघातले अनेक खेळाडू तुम्हाला शिरूर तालुकाच्या संघातून खेळताना बघायला मिळतील, आणि एकाच गावातून इतके सारे सुपरस्टार पुढे आलेले आहेत. संकेत फराटे आपण बघितला, तो महाराष्ट्र प्रीमियर लीग मध्ये देखील खेळताना सोलापूर रॉयल्स या संघाकडून सगळ्या मॅचेस खेळला तो. ऑलराऊंडर परफॉर्मन्स त्याचा बघायला मिळाला.
सेकंड एडिशन मध्ये सुपंत चषक मध्ये सहा चेंडू मध्ये 31 धावांची गरज असताना पाच षटकार ठोकणारा खेळाडू इथे दाखल होतोय. शहाजी गायकवाड ना, शहाजी गायकवाड यांचं आगमन इथे झालेलं आहे. निश्चित यावर्षी ते लाईम लाईट मध्ये आहेत. सगळा प्रकाश जो शहाजी गायकवाड वरती असेल आज बघायचं शहाजी गायकवाड आपल्या कामगिरीचा डंका या मैदानावरती कसा वाजवतोय. सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल होते. रणजित फराटे, संकेत फराटे. या ठिकाणी शैलेश भाऊ गायकवाड यांच्याकडून एक पारितोषिक आलेला आहे यशवंतभाऊ पाचंगे इलेव्हन मांडवगण फराटा संघाला. जर दोन षटकामध्येच मांडवगण फराटाने हा सामना संपवला तर त्यांना 500 रुपयाचं बक्षीस आहे. विजयासाठी 35 धावांची आवश्यकता आहे. विजयासाठी 35 धावांची आवश्यकता, 24 चेंडू, 35 धावा. पुन्हा एकदा लो स्कोअर मॅच. आज सकाळची मॅच लो स्कोअर होती, मात्र माळीनगर संघाने 44 धावा डिफेंड केल्या. तर या सामन्यामध्ये 34 धावा कशा डिफेंड करणार संग्रामनगर अकलूज हे बघणं निश्चित मनोरंजक ठरणार आहे, उत्सुक औत्सुक्यपूर्ण ठरणार आहे. कृष्णा सातपुतेचा समावेश या संघामध्ये आहे. इष्टांच्या पाठीमागे आपण कृष्णा सातपुतेला बघतोय. आज फलंदाजीमध्ये पुन्हा एकदा कृष्णा अपयशी ठरला, विदाउट बाउंड्री तो बाद झाला. एकही चौकार एकही षटकार कृष्णाकडून आज आम्हाला बघायला मिळाला नाही. मात्र जय जय बनकर यांनी एका बाजूनं चांगली फलंदाजी केली, इतर कोणी जय बनकरला साथ दिली नाही आणि त्यामुळे 34 धावा चार षटकामध्ये उभ्या आहेत. विजयासाठी 35 धावांचं आव्हान यशवंत भाऊ पाचंगे इलेव्हन मांडवगण फराटा संघासमोर. रणजित फराटे ऑन स्ट्राईक, संकेत नॉन स्ट्राईक. तर गोलंदाजीसाठी गोलंदाज जय बनकर. दुसरा सामना आहे चार षटकांचा सामना. यानंतरच्या सामन्याची लगेच उद्घोषणा होते. तर आम्ही विनंती करतोय आयोजकांनाही कोणती मॅच असेल तर उद्घोषित करा. मॅच सुरू होणं लगेच गरजेचं आहे. ही मॅच संपल्याबरोबर काल ज्या प्रकारे आपण वेगवान मॅच कव्हर केल्या तर तशाच मॅच आज देखील कव्हर झाल्या पाहिजेत. 10 संघ 9 मॅचेस आपल्याला कव्हर करायच्या आहेत. निमगाव संघाच्या संघटना एक संपर्क करा. शैलेश भाऊ गायकवाड यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आहे. 12 चेंडू मध्ये 35 धावा फटकावल्या मांडवगण फराटा संघानं. तर जाऊया शकतो मैदानामध्ये जिथे पहिलं षटक टाकणार आहे गोलंदाज जय बनकर. मांडवगण फराटा विरुद्ध संग्रामनगर अकलूज माळशिरस तालुक्यातील टीम विरुद्ध शिरूर पुणे जिल्ह्यातली टीम आज इथे मैदानामध्ये खेळते. शिरूर तालुक्याच्या पश्चिमेला भीमा नदीच्या काठावरती वसलेले अत्यंत सुंदर गाव म्हणजे मांडवगण फराटा. यशवंत भाऊ पाचंगे इलेव्हन मांडवगण फराटा या सामन्यामध्ये खेळत आहेत आणि बघायचे जय बनकर गोलंदाजी मार्गवरती. रणजित फराटे स्ट्राईक एंडवर. बॅटिंगची मोठी स्ट्रेंथ आहे मांडवगण फराटा संघाकडे. उजव्याच्या बाहेर धावाची संधी असू शकते
आणि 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 इथे अगदी सहज पोहोचलाय संकेत फराटे. जे खेळाडू एक वेगळ्या लेवलवरती खेळतात त्यांच्याकडे कॉन्फिडन्स तुम्ही बघा अत्यंत मोठा असतो. कृष्णा सातपुतेला आपण बघतोय त्याचा कॉन्फिडन्स देखील आपल्याला नेहमी बघायला मिळतो. रणजित फराटेला आपण बघतोय ज्या मोठ्या लेवलवरती हे खेळाडू खेळलेले आहेत. विशेष म्हणजे रणजित फराटेला संकेत फराटेला ज्याची बेस प्राईज होती 20,000 आणि ऑप्शनमध्ये त्याला 80,000 रुपये सोलापूर रॉयल्स कडून मिळाले. स्ट्राईक एंडवरती या संकेतसाठी टाकलेला चेंडू अतिशय अप्रतिम. जय बनकरचा मुमेंट चांगली, जय बनकरकडे टप्पा चांगला आहे, दिशा चांगली आहे. त्याचा परिणाम होतोय की तो फलंदाजांना खेचून बांधून टाकतोय. 3 चेंडूमध्ये केवळ 1 धावा आहे. संकेत फराटे स्ट्राईक एंडवरती, रणजित फराटे नॉन स्ट्राईक एंडवरती 34 धावा इथे डिफेंड करायचे आहेत. काल आम्ही पाहिलं होतं की धावांचा पाठलाग सोपा होता, काल सहजपणे पाठलाग झाले. मात्र आज सकाळच्या लढतीमध्ये देखील बघितलं की पाठलाग तेवढासा कठीण होता. इथे मात्र कव्हरला ढकललेला चेंडू, पुश केलेला, लॉफ केलेला चेंडू सिनेमा 4 धावा. संकेत फराटेचा हा चौकार, धाव फलकावरती 5 धावा. चांगल्या क्लब कडून तुम्हाला जर खेळायला मिळालं तर निश्चित महाराष्ट्र क्रिकेट संघटना अलीकडे चांगल्या टूर्नामेंट आणते, त्याचा फायदा आणि पुढे जाऊन मग रणजी क्रिकेट असेल किंवा इतर IPL सारख्या स्पर्धांमध्ये देखील एंट्री मिळू शकते टेनिस बॉल क्रिकेटरला. पण त्यासाठी लेदर बॉल खेळणं क्रमप्राप्त आहे. उजव्या एष्टीच्या बाहेर चेंडू, बराचसा बाहेर, वाईडची घोषणा. एक अतिरिक्त धावे बरोबर धाव फलकाला गती मिळेल. 6 धावा. पहिलं षटक मैदानामध्ये सुरू आहे. साधारणतः आपण विचार करतोय 8:30 सरासरीनं इथे धावायचं आहे. 8:30-9 सरासरीनं स्लोवर वन पूल करायचा होता आणि ओहो मिस फील्ड तिथे गडीबात करण्याचे. तुम्ही बघितलं असेल की ज्यावेळेस संग्राम नगर फलंदाजी करत होता आणि मांडवगण फराटा संघ क्षेत्ररक्षण करत होता, किती फलंदाज धावबाद झाले. आणि जे फलंदाज धावबाद झाले त्याला कारणीभूत होतं चपळ क्षेत्ररक्षण. अत्यंत सुंदर क्षेत्ररक्षण बघायला मिळालं. उजव्या एष्टीच्या पुन्हा बाहेर चेंडू आहे, वाईडची घोषणा इथे येते. 7 धावा. जय बनकरनं सुरुवात छान केली होती पण त्यानंतर तो हळूहळू भरकटलेला आहे. विशेषतः शरीरापासून लांब चेंडू टाकण्याच्या प्रयत्नात 2 चेंडू त्याने वाईट टाकलेत. 7 धावा धाव फलकावरती आहेत. संकेत फराटे स्ट्राईक एंडवरती. या अगोदर पूल शॉट खेळताना संकेतचा थोडासा तोल ढळला होता, त्याला शॉट एक्झिक्यूट करता आला नव्हता. मात्र रणजित फराटे धावबाद होता होता देखील बचावला तिथे. धाव फलकावरती आपण बघू शकतो 10 आहेत त्या 7. षट माती चिवट आहे त्यामुळं स्टम्प्स उभे राहत नाहीयेत. आणि हे दृष्टिकोन ठेवून आयोजकांनी हातोडा ठेवलेला आहे इथे. मी पहिल्यांदा बघतो, म्हणजे अजून माझ्या 20 वर्षाच्या करिअरमध्ये मी पहिल्यांदाच हातोड्याने स्टम्प ठोकलेले बघतोय. सोलापूरची माती चिवट आहे हे तितकंच खरंय. या मातीचा सुगंध सुद्धा जगभर पोहोचतोय. विशेष म्हणजे टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून सुद्धा या मातीनं आपला सुगंध दाखवलेला आहे संपूर्ण जगभर. आणि ज्या व्यक्तिमत्वाचा सुगंध या मातीतून निर्माण होऊन जगभर फुलतोय ते व्यक्तिमत्व सुद्धा मैदानामध्ये उपस्थित आहे. कुरडू ऑडी डॉन कृष्णा सातपुते तर जाऊ शकतो मैदानामध्ये. असं म्हणतात की फुलांचा सुगंध मर्यादित क्षेत्रामध्येच पसरतो पण माणसाच्या गुणांचा सुगंध त्रिकाल खंडामध्ये पोहोचतो. कृष्णा सातपुतेच्या माध्यमातून आपण ते बघू शकतो. खर तर ह्या मातीचं क्रिकेटशी खूप चांगलं नातं आहे. टेनिस बॉल क्रिकेटचा विचार करूया आपण, लेदर बॉल क्रिकेटमध्ये सुद्धा या मातीचं खूप मोठं नातं आहे. श्रीपूर ज्यांच्या माध्यमातून वसवलेलं आहे. महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे माजी अध्यक्ष या गावाने दिलेले आहेत, सन्माननीय ज्ञानेश्वरजी आगाशे यांच्या माध्यमातून
पांडुरंग सहकारी साखर कारखाना त्याचबरोबर डिस्टिलरी प्रोजेक्ट उभा राहिलेला आहे, हे शहर वसवलेलं आहे आणि आगाशेंनी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं अध्यक्षपद सुद्धा भूषवलेलं आहे हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे श्रीपूर आणि क्रिकेट यांचं नातं आज नाहीये, ते खूप जुनं आहे. आणि या मैदानावर अर्थात श्रीपूर मध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू सुद्धा खेळलेले, अर्थात केदार जाधव, ऋषिकेश कानिटकर या सगळ्या खेळाडूंना या मैदानावरती श्रीपूर मध्ये खेळताना आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आज क्रिकेटचा आस्वाद आपण पुन्हा एकदा या मैदानामध्ये घेतोय टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून. सुपंत चषक 2023 सलग तिसऱ्या पर्वामध्ये शानदार आयोजन राजरत्न नाईक नवरे मित्र परिवार MD 11 च्या सुंदर आयोजन संयोजनाच्या अंतर्गत ही स्पर्धा खेळवली जाते. जाऊया मैदानामध्ये जिथे धावफलकावरती आहे धावा 8, तर दुसरं षटक सुरू आहे कृष्णा सातपुते. गोलंदाजी मार्क वरती रणजित फराटे संकेत फराटे ही जोडी मैदानामध्ये. कृष्णाच्या हातामध्ये चेंडू सोपवलाय, सुंदर गोलंदाजी. इथेच कृष्णा सातपुतेचे दोन बॉल आपण पाहिले, फुल लेंथ, हो एक गुड लेंथ वरती टाकला टप्पा आणि विस्फोट मात्र झाला संकेत फराटेचा हा एक बेधुंद आविष्कार षटकार. 6 धावान बरोबर धावफलक देखील पुढे पोहोचणार आहे. धावफलक 15 धावा षटक क्रमांक दुसरं मैदानामध्ये सुरू आहे. पहिल्या दोन चेंडू मध्ये तर 10x कंपनीचे बॉल आपण वापरतोय, जुना नवा असा काही फरक नसतो या बॉल मध्ये. इतका कडक बॉल आहे की ज्या जेणेकरून नवा बॉल देखील सहजपणे खेळाडू बाहेर मारतात. कोणत्याही कंपनीचे बॉल असेल तर अलीकडे टेनिस बॉल साठी खास डिझाईन केले जातात, टेनिस क्रिकेट साठी खास डिझाईन केले जातात हे टेनिस बॉल. भारतामध्ये टेनिस बॉल हे टेनिस साठी कमी आणि क्रिकेट साठी जास्त वापरले जातात आणि खास टेनिस क्रिकेट साठी बॉल बनवणाऱ्या कंपन्या भारतामध्ये अर्थात महाराष्ट्रामध्ये आता तयार होत आहेत. पूर्वी जालंधर मुरादाबाद किंवा इकडेच कंपन्या असायच्या, अलीकडे महाराष्ट्रात सुद्धा खूप मोठ्या संख्येने कंपन्या तयार होत आहेत. ओहो, इथे खराब क्षेत्ररक्षण आणि झेल सुटला, चेंडू सिमारे सेकडे कूच करतोय. 2 धावा संकेत फराटेला. संकेत फराटे निश्चित सापडला होता, मात्र यष्टीरक्षक आणि फाईन लेगचा दोन्ही खेळाडूंनी जीवदान दिलं. धावफलकावरती 2 धावांची वाढ होते. धावफलक दाखवते 17 षटक क्रमांक दुसरा सुरू आहे. संकेत फराटे स्ट्राईक एंडला, इथे टॉस होणार आहे आणि नाणेफेकीचा कौल कोणत्या दोन संघामध्ये, निमगाव विरुद्ध सूरज अण्णा स्पोर्ट्स रेंडल विरुद्ध निमगाव, दोन संघामध्ये यानंतरची लढत होते. दोन्ही संघाचे संघ नायक चला टॉस साठी. सूरज अण्णा स्पोर्ट्स रेंडल आणि निमगाव, लगेच नाणेफेकीचा कौल इथे होणार आहे. कृष्णा सातपुतेचं हे षटक प्रभावी ठरलेलं आहे. एक षटकार सोडला तर 5-4 बॉल वरती कृष्णानं फलंदाजांना प्रचंड त्रास दिलेला आहे. अचूक टप्प्यावरती गोलंदाजी आम्हाला बघायला मिळाली, कृष्णा विशेषतः लेंथ बॉल वरती चांगला विश्वास.
या बरोबरच बॅक टू बॉलर, एक धाव रणजित फराटेला इथून प्राप्त होऊ शकते. दोन षटकांचा खेळ संपेल, दोन षटकाच्या समाप्तीनंतर धाव फलकावरती बघायचं आपल्याला. 19 धावा, 19 रन ऑन बोर्ड. दोन षटकांचा खेळ संपलाय, 19 धावा विजयासाठी 35 धावांची आवश्यकता आहे आणि 16 धावांची अजून गरज असेल. 12 चेंडू 16 धावा. चेंडू 16 धावांची आवश्यकता, 19 धावांची सलामी. संकेत फराटेचा एक कॅच सोडला तर कुठलीही संधी गोलंदाजांना दिली नाही या दोन्ही फलंदाजांनी. एखादा अपवाद वगळता 12 चेंडू मध्ये अत्यंत आश्वासक फलंदाजी रणजित फराटे संकेत फराटेकडून बघितलेली आहे. तर बघायचे पुढच्या दोन षटकांचं नियोजन संग्राम नगर संघाकडून कसं होत आहे. 12 चेंडू 16 धावा. चला स्पीडअप करा मॅच, जास्त मीटिंग करू नका, स्पीडअप करा, गाई करा प्लीज. षटक क्रमांक तिसरं मैदानामध्ये सुरू होणार आहे. 19 धावांची आश्वासक सुरुवात मांडवगण फराटा यशवंत भाऊ पाचंगे 11 संघाकडून. विजयाचं समीकरण 12 चेंडू 16 धावा. रणजित फराटे स्ट्राईक एंड वरती, संकेत फराटे नॉन स्ट्राईक एंड वरती. तर गोलंदाजीमध्ये परिवर्तन, आदित्यला आणलं जाते आक्रमणावरती. पहिलं जय बनकर, दुसरा कृष्णा सातपुते. दोघांनी प्रयत्न केले धावा रोखण्याचे, मात्र धावा तेवढ्या प्रमाणात रोखू शकलेले नाहीत. सरासरीपेक्षा पुढे आहेत यावेळेस मांडवगण फराटा. त्यांना मागे खेचण्यासाठी आदित्यवरती जबाबदारी सोपवलेली आहे. हे षटक देखील महत्वाचं ठरणार आहे, निर्णायक षटक ठरणार आहे. बघूया 16 धावांची आवश्यकता. रणजित ऑन स्ट्राईक, लेंथ बॉल आणि भयानक फटका. संकेतचा रौद्रावतार लॉंग ऑफला षटकार. या 6 धावांबरोबर धाव फलक 25 वरती पोहोचेल. मात्र 10 धावांची आवश्यकता असेल इथून पुढे. 11 चेंडू आणि 10 धावा. पहिल्या चेंडूवरती चौकार षटकार गेल्यानंतर गोलंदाजाची परिस्थिती थोडीशी नाजूक होऊ शकते, मात्र याही परिस्थितीतून फलंदाजांना रोखण्याचं काम आदित्यला करावं लागेल. रणजित स्ट्राईक एंडवरती. लोअर फुल टॉस होता, यॉर्क लेन मध्ये टाकलेला चेंडू. ओहो हो, खराब क्षेत्ररक्षण आणि चेंडू सीमारेषा पार. मिळताय 4 धावा. कमी आहे आपल्या खात्यामध्ये, बॅलन्स कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये अशी उधळपट्टी निश्चित परवडणार नाही. धावा रोखायच्यात असताना जर धावा दिल्या गेल्या जिथे एक अपेक्षित होती तिथे 4 धावा मिळतायत आणि त्यामुळे टीम अडचणीत येऊ शकते संग्राम नगर. मात्र 6 धावांची आवश्यकता. रणजित ऑन स्ट्राईक, फुल टॉस चेंडू आणि सामना संपला. सामना संपला. याच बरोबर यशवंत भाऊ पाचंगे 11 मांडवगण फराटाचा शानदार विजय. विजय संघाचं अभिनंदन, संग्राम नगर अकलूज संघाचं देखील मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद. चला निमगाव, निमगाव विरुद्ध रेंडल अशी मॅच लगेच सुरू होते. रेंडल संघाने टॉस जिंकला, यस ना, असंच ना, नाही झाला. रेंडल चला, रेंडल निमगाव टॉस करा.